जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या. म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला अजून जॉईन नसेल केलं तर टेलिग्राम चॅनलला आपण जॉईन करून घ्या. तिथं पण आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. तर आजच्या व्हिडिओचे मटेरियल तिथे उद्या अपलोड आपण करत असतो. आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्या किंवा मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला अडचण असल्या आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशनमध्ये बुकमार्क सेटिंग आणि शेकिपिक सेटिंग दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क सेटिंग ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हँडोमध्ये जायचं आहे. इमेज हँडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ओव्हरले व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला इथे समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. तिथपर्यंत गेल्यानंतर आपल्याला त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हँडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक इमोजी PNG ॲड करून घ्यायचा आहे. आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला इमोजी PNG थोडा लहान करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याचा सेट करून घ्यायचा आहे. आणि तो पण आपल्याला समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथे इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हँडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तरी इमेजेस आपल्याला सर्व बीटप्रमाणे आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो इथं ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शेकीपिक द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपण तो प्रोजेक्ट आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 8.12 सेकंदापर्यंत जायचं आहे. 8.12 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं हे छोटे छोटे इमेजेस आपल्याला इथं सोडून द्यायचे आहेत. सोडून दिल्यानंतर आपल्याला इथं त्याच्या समोरच्या इमेजवरती यायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत. आपण तिथे एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत. त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आपण परत इथे एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत. त्या इमेजवरती आपल्याला इथं हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. आपल्याला लास्टपर्यंत जिथं जिथं आपण एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत तिथं तिथं आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपण इथं फटाफट इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून देऊया. एक नंबरचा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपण शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं आपण आता पहिला इफेक्ट पेस्ट करून दिला आहे. तर पहिला इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला त्या समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं परत आपल्या एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत त्याच्या समोरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं परत समोर यायचं आहे.
समोर एक्स्ट्रा 2 बिट दिलेला तो इमेज सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. असंच आपल्याला जिथे आपण 2 बिट दिलेले आहे त्या इमेजेसला आपण इफेक्ट दिला आहे, त्याच्यासमोर जे इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करत लास्टपर्यंत जायचं आहे. 2 नंबरचा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे 4 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला इथं आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं आपण ज्या एक्स्ट्रा 2 बिट दिलेल्या इमेजेस आहेत त्याच्या आधीच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त ध्यान द्यायचं आहे की जिथे तुम्हाला एक्स्ट्रा 2 बिट दिसतील त्याच्या आपल्याला आधीच्या इमेजेसला 4 नंबरचा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. चार नंबरचा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं आता जे काही आपले इमेजेस उरलेले असतील, जेवढे पण इमेजेस आपले इफेक्ट द्यायचे राहिले असतील तेवढे पण इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जेवढे पण आता उरलेले इमेजेस आहेत तेवढे पण उरलेल्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तीन नंबरचा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक बॉर्डर PNG आपली ॲड करून घ्यायची आहे. बॉर्डर PNG घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो किंवा तुम्ही तुमच्या नावाचा लोगो पण तिथे ॲड करून घेऊ शकता. तर आपण इथं चॅनलचा लोगो इथे ॲड करून घेऊया. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला लोगो लहान करून घ्यायचा आहे. लोगो लहान केल्यानंतर आपल्याला खाली किंवा वरच्या बाजूला एका साईडला ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण इथं वरच्या साईडला ॲड करून घेऊया आणि आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती टच करायचं आहे आणि पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपला व्हिडिओ इथं बनवून तयार झालेला आहे. तर आपला व्हिडिओ इथे गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओ टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.